शहीद जवानांना किंवा देशामधील विशिष्ट मानाचे पद भूषवणाऱ्या व्यक्तींना तिरंग्यामध्ये लपेटून त्यांना भावपूर्ण निरोप देण्यात येत असतो हे आपण अनेकदा पाहतो, परंतु एखाद्या मोराला तिरंग्यामध्ये लपेटून त्यांच्यावरती अंत्यविधी केल्याचे दुर्मिळ दृश्य नुकतेच चांदवड वन परिक्षेत्र अंतर्गत वडनेर भैरव परिसरात बघायला मिळाले. नाशिक जिल्ह्यामधील पिंपळगाव बसवंत परिसरामधील शासकीय द्राक्ष संशोधन केंद्र परिसरामध्ये विद्युत तारांच्या खाली पशुपक्षीप्रेमी बाळासाहेब आंबेकर आणि स्वप्नील देवरे यांना जखमी अवस्थेमध्ये मोर पक्षी आढळून आला. वनविभागाला घटनेची माहिती कळवण्यात आली. त्या जखमी मोराला वनविभागानं पिंपळगाव पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये उपचारार्थ आणलं, परंतु उपचारांपूर्वीच पशुवैद्यकीय अधिकारी अल्पेश चौधरी यांनी मोराचा मृत्यू झाला असं घोषित केलं. शवविच्छेदन करून शव वनविभागाच्या ताब्यात देण्यात आलं. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे, ती राष्ट्रीय संपत्ती असल्यामुळे वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी देवीदास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली मृत मोराला तिरंग्याचा मानसन्मान देऊन त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेत. यावेळी वाल्मिक निर्भवणे, वसंत देवरे, निलेश गायके, सुनील महाले, पशुवैद्यकीय अधिकारी अल्पेश चौधरी, कुणाल धनवटे, वनचारक कारभारी तर पशुपक्षी प्रेमी बाळासाहेब आंबेकर, स्वप्नील देवरे आदी या ठिकाणी हजर होते. काल दिनांक 6 ऑगस्ट रोजी चांदवड वन परिक्षेत्रातील पिंपळगाव बसवंत येथे कांदा द्राक्ष संशोधन केंद्राच्या जवळ पालखेट डाव्या कालव्यालगत विजेच्या धक्क्यानं मोराचा मृत्यू झाल्याची बातमी वन विभागाला समजली. वन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अल्पेश चौधरी यांना बोलवून घेण्यात आलं. डॉक्टरांनी मोर पक्षी हा मृत झाल्याचं घोषित केल्यानं वन विभागाच्या समक्ष त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि त्यानंतर सदर प्राणी वन विभागाच्या ताब्यात मिळाल्यानंतर वडनेर भैरव येथील राखीवनामध्ये एखाद्या शहीद जवानाच्या अंत्यसंस्काराप्रमाणेच सदर हा मोर पक्षी राष्ट्रीय पक्षी असल्याने त्याला तिरंग्यामध्ये लपेटून त्याच्यावर अंत्यसंस्कार वन विभागामार्फत करण्यात आला. तर यापुढे माझं असं आव्हान राहील जनतेला की अशा वन्यजीवांच्या बाबतीत काही अनपेक्षित किंवा अनुचित प्रकार जर ज्या ज्या वेळेस निदर्शन असेल त्या त्या वेळेस वन विभागाला अलर्ट करावं. वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी वन विभाग नेहमीच सतर्क आहे आणि यापुढेही सतर्क राहील अशी मी ग्वाही देतो. सुखदेव खुर्द, सी 24 तास, दिंडोरी, नाशिक.